नमस्कार, स्वागत आहे तुमचं निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर। दररोजप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत दोन हटके आणि अप्रतिम अशा कडा रांगोळ्या किंवा बॉर्डर रांगोळ्या म्हणू शकतो त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे। आजच्या बॉर्डर रांगोळ्या या नेहमीप्रमाणेच अतिशय सोप्या आणि सुंदर आहेत आणि पटकन होतील अशाच आहेत, जे आपण दररोज दारात, कुंभारठ्यात, अंगणात, पूजा घरात, देवघरात कुठेही काढू शकतो अशा आहेत। एकदम सोप्या आहेत आणि विशेष म्हणजे लवकरात लवकर होतील अशा आहेत। ज्यांना रांगोळी काढता येत नाही किंवा ज्यांना रांगोळी काढणं जमत नाही त्यांनाही बघता क्षणी लगेच जमतील एवढ्या सोप्या आहेत। तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।